इथे बाजाराचा दिवस साजरा करण्यासाठी इथे जमलो आहोत। तर आमच्या शाळेची सर्व मुले इथे उपस्थित आहेत। त्यांनी वेगवेगळ्या तऱ्हेच्या वस्तू या ठिकाणी मांडलेल्या आहेत आणि त्यांना एक व्यावहारिक ज्ञान कसं द्यायचं, कसं मिळणार त्यांना ते या बाजाराच्या दिवसातून त्यांना समजणार आहे। आणि त्यामुळे आम्ही हा बाजाराचा दिवस आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे। यामागचा हेतू म्हणजे त्यांना व्यावहारिक ज्ञान समजणे एवढं आहे। अंगणवाडी शाळेमार्फत तिथं बाजार डे साजरा करण्यात आला। या बाजार डेसाठी आमच्या मुलांनी वेगवेगळ्या वस्तू विकायला आणल्या। याचा एकच हेतू होता की मुलांना व्यवहार ज्ञान मिळावं आणि खरेदी विक्री कशी करतात याचं ज्ञान मुलांना यावं, एवढंच हेतू आहे।